लोखंड गरज नाही. चल माल आंदे स्लॅब बी बांबूच दिसाले. सुंदर बांबूच आहे. टिकते का काय वाटेल तुम्हाला? किती मोठी होणार? 17 फूटची आहे. डबल मधली होणार काही? डबल मधली होणार सिंगल? 17 फूटची आहे. 17 फूट पूर्ण बांबू टोटल बांबू. आणि गुळाला बांबूच आहे. हां स्लॅबमध्ये बांबू पोकळ नाही समजा. पोकळ पट्ट्यावर. हां